हॅलो गाईज, मी तुमची होस्ट योगिता तुम्हा सर्वांचं योगिताच स्टडी सेंटरमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण माय इंग्लिश बुक 7 याच्यातील 2.3 ही गोष्ट पाहणार आहोत. ती गोष्टीचं नाव आहे टिनी टायनी. सगळं छोटं, खूप छोटं, खूपच छोटं. स्टार्ट. टिनी टायनी. छोटं, खूप छोटं, खूपच छोटं. Once upon a time there was a teeny tiny woman who lived in a teeny tiny house in a teeny tiny village. खूप वर्षांपूर्वी कोणी एकेकाळी एक टिनी टायनी खूप छोटीशी बाई राहत होती एका खूप छोट्याशा अशा घरामध्ये, आणि तिचं घर एका खूप छोट्याशा अशा गावामध्ये होतं. Now one day this teeny tiny woman tied her teeny tiny scarf and went out of her teeny tiny house to take a teeny tiny walk. तुम्हाला ह्या चित्रामध्ये दिसत आहे ही बाई, तिने हा जो काही बांधलेला आहे त्याला आपण स्कार्फ म्हणतो. हा तुम्हाला माहीतच असेल. तर असा छोटासा स्कार्फ तिने आपल्या गळ्याभोवती, आपल्या मानेभोवती, आपल्या डोक्याभोवती बांधला आणि ती निघाली. कशासाठी? एक छोटासा वॉक घेण्यासाठी. And when this teeny tiny woman had gone a teeny tiny way, she came to a teeny tiny gate. So the teeny tiny woman opened the teeny tiny gate and went into a teeny tiny churchyard. मग अशी ती बाई, छोटीशी बाई निघाली छोट्याशा रस्त्यावरनं. मग ती चालता चालता ती एका छोट्याशा गेटजवळ आली. तिने तो छोटासा गेट उघडला आणि एक मोठ्याशा चर्चयार्डमध्ये, चर्चच्या पाठीमागची जी जागा असते त्या भागामध्ये तिने प्रवेश केला. And when this teeny tiny woman had got into the teeny tiny churchyard, she saw a teeny tiny bone on a teeny tiny grave, and the teeny tiny woman said to her teeny tiny self. आता बघूया नवीन शब्द जो मिळाला आहे, ग्रेव. ग्रेवचा अर्थ काय होतो? अ प्लेस वेअर अ पर्सन इज ब्युरिड. जिथे माणसांना दफन केलं जातं, त्यांना तिकडे गाडलं जातं, ती जागा तिला आपण ग्रेव असं म्हणतो. तर जेव्हा ती बाई त्या चर्चयार्डमध्ये शिरली त्यावेळेला तिला तिकडे एक छोटासा बोन दिसला. कुठे? तर जिथे माणसांना गाडलं जातं त्या ठिकाणी तिला हा बोन दिसला. मग तिने स्वतःशी म्हटलं, दिस टिनी टायनी बोन विल मेक मी सम टिनी टायनी सूप फॉर माय टिनी टायनी सपर. मग तिने विचार केला आणि ती म्हणाली, मला जे रात्री थोडंसं खायचं आहे संध्याकाळच्या वेळेला. सपर म्हणजे काय? तर आपण लंच घेतल्यानंतर आणि लंच आणि डिनरच्या मध्ये जे आपण संध्याकाळचा चहा घेतो त्याच्यासाठी तिला सूप हवं होतं, आणि त्यासाठी हा बोन ठीक होता. ती त्या बोनपासून सूप बनवणार होती. So the teeny tiny woman put the teeny tiny bone into her teeny tiny pocket and went home to her teeny tiny house. मग तिने तो बोन आपल्या छोट्याशा पॉकेटमध्ये ठेवून दिला आणि ती पुन्हा परत आपल्या छोट्याशा घराकडे निघाली. Now when the teeny tiny woman got home to her teeny tiny house, she was a teeny tiny bit tired, so she went her teeny tiny stairs to her teeny tiny bed and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard. जेव्हा ती घरी पोचली तेव्हा ती थोडीशी दमलेली होती. मग ती काय केली? ती बेडरूममध्ये जायला निघाली. तो बेडरूम कुठे होता? तर जरासा वरती पहिल्या मजल्यावरती होता. मग ती तिकडे जे स्टेअर्स होते छोट्या छोट्या त्याच्यावरनं ती चढून त्या बेडरूममध्ये पोचली. आणि मग तिने काय केलं तर आपल्या बेडवरती झोपण्यासाठी ती आली. मग त्याच्या अगोदर तिने तो बोन आपल्या कबर्डमध्ये ठेवून दिला. And when this teeny tiny woman had been to sleep a teeny tiny time, she was awakened by a teeny tiny voice from the teeny tiny cupboard. काय झालं? ती थोडा वेळ झोपली
त्याच्यानंतर तिला थोडासा आवाज आला म्हणून ती जागी झाली. अवेकन म्हणजे जागी झाली. कशामुळे? टिनी टायनी व्हॉईसमुळे, थोड्याशा आवाजामुळे ती जागी झाली. तो टिनी टायनी आवाज कुठून येत होता? तर फ्रॉम द कबर्ड. तिला तो आवाज त्या कपाटामधून येत होता. विच सेड, गिव्ह मी माय बोन. मला माझा हाडूक परत दे, मला माझा बोन परत दे. And this teeny tiny woman was a teeny tiny bit frightened, so she hid her teeny tiny head under the teeny tiny clothes and went to sleep again. ती हा आवाज ऐकून थोडीशी घाबरली. मग तिने काय केलं? छोटासा जो कपडा किंवा ज्याला आपण ब्लँकेट म्हणू शकू असा जो छोटासा कपडा त्या छोट्याशा बेडवरती होता, त्याच्यामध्ये तिने स्वतःला घुसवून घेतलं आणि पुन्हा परत झोपायचा प्रयत्न करू लागली. And when she had been to sleep again, a teeny tiny time, the teeny tiny voice again cried out from the teeny tiny cupboard, a teeny tiny louder. ती पुन्हा परत थोडा वेळ झोपली. थोड्या वेळानंतर पुन्हा परत तिला आवाज आला. यावेळेला कसा होता तो आवाज? टीनी टायनी लाऊडर, थोडासा मोठ्याने आवाज होता आणि तो सुद्धा पुन्हा परत कुठून येत होता? फ्रॉम द टीनी टायनी कबर्ड, त्याच कपाटामधून येत होता. गिव्ह मी माय बोन, मला माझा हाडूक परत दे. दिस मेड द टीनी टायनी विमेन अ टीनी टायनी मोर फ्रायटन, so she hid her teeny tiny head a teeny tiny further under the teeny tiny clothes. यावेळेला मात्र ती थोडी जास्त आणखीन घाबरली. तिने तो जो क्लोथ्स होता तिच्या बेडवरती त्याच्यामध्ये तिचं स्वतःचं डोकं खुपसून घेतलं. And when the teeny tiny women had been to sleep again, a teeny tiny time, the teeny tiny voice from the teeny tiny cupboard said again a teeny tiny लाऊडर. ती पुन्हा परत झोपली. पुन्हा परत थोड्या वेळानंतर तिला पुन्हा परत त्याच कपाटामधनं आवाज आला. आता कसा होता तो? टीनी टायनी लाऊडर, आणखीन थोडासा मोठा होता. गिव्ह मी माय बोन, मला माझं हाडूक परत दे. अँड दिस टीनी टायनी विमेन वॉज अ टीनी टायनी बिट मोर फ्रायटन, but she put her teeny tiny head out of the teeny tiny clothes and said in her loudest teeny tiny voice, take it. आता यावेळेला ती जरा आणखीन जास्त घाबरली. ह्यावेळेला तिने तिचं डोकं त्या क्लोजच्या बाहेर काढलं आणि मोठ्या आवाजात ती म्हणाली, लाऊडेस्ट टीनी टायनी व्हॉइस, टेक इट, घेऊन जा. आणि गोष्ट इथेच संपली. आता प्रश्नांची उत्तरं पाहूया आपण. पेज नंबर 46 वरती क्वेश्चन आहे, थिंक अँड आन्सर. वाय इज द टीनी टायनी व्हॉइस स्पीच गिवन इन अ लार्जर टाईप एव्हरी टाईम. प्रत्येक वेळेला हा जो टीनी टायनी व्हॉइस आपल्याला ऐकू आला होता तो थोड्याशा मोठ्या टाईपमध्ये का लिहिलेला आहे? नॉर्मल टाईपमध्ये का लिहिलेला नाही आहे? बिकॉज इट इज सेड बाय होम who do not know it is very special word. एक तर त्याचं कारण आहे ज्या व्यक्तीने हे म्हटलेलं आहे तो आपल्याला माहिती नाही आहे आणि म्हणून ते स्पेशल वर्ड्स आहेत आणि म्हणून ते कसे दिलेले आहेत आपल्याला? बोल्डमध्ये दिलेले आहेत, लार्जर फॉन्टमध्ये दिलेले आहेत, लार्जर टाईपमध्ये दिलेले आहेत. आता सोडूया इंग्लिश वर्कशॉप. इथे त्यांनी आपल्याला फर्स्ट क्वेश्चन विचारलेला आहे, Describe the teeny tiny women's house using details from the story and your imagination. आपल्याला आपल्या स्मरणशक्तीचा, आपल्या इमॅजिनेशनचा वापर करून या गोष्टीमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या डिस्क्राईब करायच्या आहेत. कुठे काय आहे, कसं असू शकेल, एक इमॅजिनेशन करायचं आहे, आपलं भावविश्व तयार करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा छोट्याशा या बाईचं घर छोटंसं कसं असेल ते सांगायचं आहे. टीनी टायनी विमेन्स हाऊस इज टीनी टायनी. हर बेडरूम इज अपर साइड ऑफ टीनी टायनी हाऊस. A house has teeny tiny stairs. In the bedroom there is a teeny tiny bed and a teeny tiny cupboard. Blanket or cloth on the bed is also teeny tiny.
आता पुढचा प्रश्न वाचूया. सेकंड क्वेश्चन, रीड द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड फिल इन द ब्लँक्स. आपल्याला वाक्य दिलेली आहेत आणि आपल्याला पूर्ण करायला सांगितलेली आहे. मी ते फक्त तुम्हाला शब्द लिहून दाखवलेले आहेत. मी तुम्हाला हे वाक्य वाचते आणि पुढचा जो शब्द आहे तो सुद्धा वाचून दाखवते, जेणेकरून आपलं वाक्य पूर्ण होईल. The teeny tiny women live in a teeny tiny house. The teeny tiny women went out to take a teeny tiny walk. The teeny tiny women went into a teeny tiny churchyard. The teeny tiny women found a teeny tiny bone on a teeny tiny grave. बघा, या वाक्यामध्ये आपल्याला 2 फिल इन द ब्लँक्स आहेत. पहिला शब्द मग त्याच्यानंतर कॉमा टाकलेला आहे आणि दुसरा शब्द लिहिलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला पुढे सगळ्या याच्यामध्ये आहेत. The teeny tiny women put the teeny tiny bone into her teeny tiny pocket. The teeny tiny women went home and put the teeny tiny bone into a teeny tiny cupboard. The teeny tiny woman was awakened by a teeny tiny voice from the teeny tiny cupboard. The teeny tiny woman was a teeny tiny bit frightened. The teeny tiny woman said in her loudest teeny tiny voice. Question number 3. The word teeny tiny is a compound word, that is a word made of 2 words. कंपाऊंड वर्ड म्हणजे काय? 2 वेगवेगळे शब्द आपण एकत्र घेतलेले असतात आणि त्याच्यामधून एक शब्द बनवलेला असतो. कधी कधी काय होतं, हे 2 वेगवेगळे शब्द आपण एकत्र घेतले आणि नवीन शब्द बनवला की त्याचा अर्थ काहीतरी वेगळासुद्धा असू शकतो. पण सगळ्याच टाईपच्या शब्दांना आपण कंपाऊंड वर्ड्स म्हणतो. आता इथे जे शब्द आहे त्याच्यामधून ते किती लहान आहे किंवा किती वेगळं आहे ते सांगण्याचा प्रयत्न करता आहेत. Words like teeny tiny are mostly used in informal language. Children's stories and songs, folk tales, etc. write other words like teeny tiny. कशा याच्यामध्ये वापरतं? इन्फॉर्मल लँग्वेज. आपण असंच लहान मुलांना एखादी गोष्ट वगैरे सांगत असलो की असे खूप छोटे वगैरे असे शब्द, काहीतरी वेगळे शब्द आपण वापरून त्यांना आणखीन ती रंजक करून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच शब्द इथे आपल्याला सांगायचे आहेत. इन्सी विन्सी, टिकटॉक, फ्लिप फ्लॉप, हिकरी डिकरी, चिट चॅट, क्रिस क्रॉस, डिंग डॉंग, बोलो. क्वेश्चन नंबर 4. यूज द लिस्ट ऑफ ॲडजेक्टिव्स यू हॅव मेड इन द ॲक्टिव्हिटी ऑन पेज नंबर 44. 44 वरती एक ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आपण डिस्क्राईब करताना कशा प्रकारे डिस्क्राईब करतो असे शब्द वापरून इथे आपल्याला काही ॲक्टिव्हिटी करायची आहे. सी इफ यू कॅन राईट फनी मिनिंगफुल सेंटेन्सेस यूजिंग 1 or more ऑफ दिस ॲडजेक्टिव्स. फॉर एक्झाम्पल, असे 1 किंवा 2 ॲडजेक्टिव्हचा वापर करून तुम्ही वेगळी पण फनी, अर्थपूर्ण पण फनी अशी सेंटेन्सेस बनवू शकता. जसं त्याने लिहून दाखवलं आपल्याला आहे. अ बिग रेड अँट फाउंड अ बिग रेड ग्रेन ऑफ कॉर्न इन अ बिग रेड हाऊस. 2 शब्द वापरलेले आहेत, बिग आणि रेड, आणि मग त्यांनी अँट वापरला आहे, हाऊस वापरला, असे थिंग्स वापरून त्यांनी हे ॲडजेक्टिव्हचं वाक्य मोठं असं तयार केलेलं आहे. पुढचं वाक्य आहे. The little silver fairy cut the little silver paper with little silver scissors. बघा कोणकोणते शब्द वापरलेले आहेत ॲडजेक्टिव्ह म्हणून. लिटिल आणि सिल्वर. आणि थिंग्स कोणकोणत्या वापरलेल्या आहेत? फेरी, पेपर, सीझर्स, किंवा ज्याला आपण नाउन्स म्हणतो. आपण बघितलेलंच आहे, नाउन्स आणि ॲडजेक्टिव्हच्या जोड्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला कळतं की तो नाउन कसा आहे. याच्यासाठी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे ॲडजेक्टिव्हचा, तो तुम्ही नक्की जरूर पहा. तर इथे आपल्याला वाक्य बनवायला सांगितलेलं आहे, तर मी वाक्य बनवलेलं आहे. इंडियन पीपल गो इन द इंडियन रेस्टॉरंट फॉर इंडियन फूड. मी ते एकच ॲडजेक्टिव्ह वापरलेलं आहे, इंडियन. तुम्ही 2 वापरून वाक्य बनवू शकता किंवा 1 वापरून सुद्धा वाक्य बनवू शकता.
थिंक ऑफ अ रिपिटेटिव्ह स्टोरी अबाउट ॲन ओल्ड वुमन फ्रॉम युअर मदर टंग. ट्राय टू ट्रान्सलेट इन टू इंग्लिश. अशीच एखादी म्हाताऱ्या बाईची गोष्ट तुम्ही जी ऐकलेली असेल तुमच्या भाषेमध्ये ती सांगा किंवा याच इंग्रजी गोष्टीचं ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करा. डिस्कस अँड राईट ब्रीफली. क्वेश्चन नंबर 6. पहिला प्रश्न आहे, व्हॉट यू शुड डू वेन यू फाइंड समथिंग इन द स्ट्रीट. I try to find out its owner. If I get the owner, I will give that thing to its owner. Otherwise, I will throw in the dustbin. What could you happen? पुढचा प्रश्न आहे, What could have happened when the old woman said take it? काय घडलं असेल जेव्हा ती छोटीशी बाई म्हणाली घेऊन जा, घे तुझं तुला परत. It is go back to the grave. मला असं वाटतं की पुन्हा परत ते त्याच ठिकाणी निघून गेलं असे. द बोन विल गो बॅक टू द ग्रेव. तुम्ही हेच वाक्य दोन पद्धतीने लिहू शकता. इट इज पण म्हणू शकता किंवा द बोन म्हणून पण वाक्य पूर्ण करू शकता. तर हा धडा इथे संपलेला आहे. पुन्हा परत नवीन धड्यासकट लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचे प्रथमतः धन्यवाद. जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन आलेले अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी कळत राहतील. थँक्यू. बाय. हॅव अ गुड डे.